जोरदार पावसाक लागून कर्नाटकातली सगळीच धरणां आसात ती फूल झाली आसात। मात्र कर्नाटकातले तुंगभद्रा हे धरण फूल झाल्या कारणार या धरणाचो एक दरवाजो तुटलेलो आसा, तेका लागून धरणाच्या सकलच्या भागात पूर स्थिती निर्माण झाला। त्याच पार्श्वभूमीचेर कर्नाटक सरकारान राज्यातली सगळीच धरणांची सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून पाहणी करपाचो आदेश संबंधित विभागाक दिलो। त्यानुसार कारवार जिल्ह्यातल्या जोडा तालुक्यात या काळी नदीचेर आशिल्ले हे एक मोठे सुपा हे मोठे धरण, या धरणाचेही धरण सुरक्षा विभाग आणि गेट सुरक्षा विभागान पाहणी केली। या धरणाच्या स्ट्रक्चर आणि गेटांची पाहणी केली। या पाहणी केल्या उपरांत हे धरण सर्व दृष्टीने सुरक्षित असा असे स्पष्ट मत या अधिकाऱ्यांनी दिले आसात। दरम्यान आज आमदार आरवी देशपांडे यांनी या सुपा धरणाक भेट देऊन काळी नदीक नारळ आणि ओटी अर्पण केली आसात आणि पूजा केली आसात। या सुपा धरणाच्या सकलच काळी नदीचेर आणखीन 3 धरणा आसात। तसेच अणुऊर्जा कैगा हो प्रोजेक्ट या धरणात सकल आसात। तसेच दांडेली, कारवार, येल्लापूर आणि हळ्याळ हे शहर आसात हे या नदीच्या सायडीक आसात। तेका लागून सुरक्षितच्या दृष्टिकोनातून सुपा धरण हे खूप महत्वाचे आसा। तेका लागून या धरणाची पाहणी केली आसा। प्रुडंटा खातीर प्रमोद पोंडे। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी मनी।